अरे महान फेम फ्रँकी गोन्साल्विस मरे कॉमेडियन रिचर्ड आणि कॉमेडियन मार अरे आणि तू सेफी देती वारणार रे London sanista mozo via marunailo open le capito la tocata di chulo open le Holland आणि दासू इतारायलो ते होय ते लोक जाणार आहे हा म्हणून राव रे तुम्ही किती उलयताय डिस्कस कोता रे आम्ही किती डिस्कस कोताय अरे लॉरी गे शो येवपा आनो रे लॉरी ट्रावासो मेलोडी किंग हुई लंडन तुका काय सारको तुझ तुकले होईले आवडी काय म्हणून हांव केदां सांग जाणा हय. ना कित तुम्ही आयज जाणा पण तुम्ही उलयना काय हा. पण लोकांक सांगाय मरे केन्ना येताय तो होय आमगे लॉरील शो हय. चिखलातली फुलां हय. हो लंडनाक येता नोव्हेंबराच्या पयल्या विकात म्हणजे 1 नोव्हेंबर वेमली सॅडबरी हॉलान आणि 2 तारखेर फेदरस्टोन साऊथ हॉल. होय आणि 3 तारखेर मेका हॉल स्वीडन. ना मेका हॉल नो वाय1 थिएटर वाय1 थिएटर स्वीडन सदा मेका हॉला जाताले हे पार्ट मुळे आम्ही वाय1 करूया ओके बरं राव रे तुम्ही हे सगळे सांगले पयलेर वेम्बली दुसरेर साऊथ हॉल तिसरेर स्वीडन तियात्रा नाव कित रे बाबा तियात्रा नाव चिखलातली फुलां या हे कोणाक जाय लोकांक न्हू? पूण हे का ओ ती आत मरे वेगळे तरेचो हा होय अरे डिफरंट स्टोरी मुगेलो कॅरेक्टर डिफरंट मेळटलो आणि कॉमेडी तुमकां सारकी डिफरंट मेळटली होय देखून पळोवंक विसरो नाकात मेलोडी किंग लॉरी त्रावासोचो तियात्र चिखलातली फुलां.